एक हादसा झाला. जी माझी वाईफ आहे ती 11 माळ्यावरून 5 माळ्यावरती पडली खाली आणि आम्ही तिथून इथून इकडं रुक्मिणीमध्ये आणलं आणि आम्हाला इथून खडकपाडा पोलीस स्टेशनला बोलवलं. तिथं गेल्यानंतर त्यांनी आमच्याकडून जे काही त्यांच्याकडून लिहायचं होतं ते लिहून घेतलं. आम्हाला फक्त विचारलं ना आमची FIR घेतली ना काही घेतली. इकडं आल्यावरती पण FIRची त्यांना कॉपी मागितली ते बोलत आहे की कॉपी नाही. त्याच्यानंतर मी जेव्हा बेशुद्ध अवस्थेमध्ये होतो तेव्हा त्यांनी माझा अंगठा घेतला. त्याच्यावरती काय लिहिलेलं होतं ते मला माहिती नाही होतं. मला दुसऱ्यांनी सांगितलं की तुझा अंगठा का घेतला, तू वाचलं का, ते मला माहिती नाही होतं. त्यांनी नंतर सांगितलं की अशी अशी गोष्ट. या ठिकाणी जो हादसा घडला त्या हादसामध्ये त्यांची विशेष मृत्यू पावली. त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर आला नाही, बिल्डर आला नाही, पोलीस स्टेशननी सुद्धा पूर्ण प्रयत्न केलेला आहे हा मॅटर दबवण्याचा. हा मॅटर दाबण्याच्या पाठीमागं पोलिसांचा काय हेतू आहे माहिती नाही. पण या गरीब लोकांना जर न्याय मिळाला नाही तर आम्ही सगळे त्यांच्या सोबत आहोत आणि तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये रुक्मिणीबाई हॉस्पिटलमधून बॉडी घेऊन जाऊन देणार नाही किंवा आम्ही स्वतः नेणार नाही. जोपर्यंत इथे बिल्डर येत नाही, जोपर्यंत इथे पोलीस स्टेशनचे इन्चार्ज येत नाही, ACP येत नाही, तोपर्यंत आम्ही या रुक्मिणीबाईच्या इथून बॉडी नेणार नाही हे आज आम्ही सर्वांना सोशल मीडियाच्या माध्यमातून कळवत आहोत.